नमस्कार, माझीच किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण अक्षय तृतीया स्पेशल वेज थाळी एकदम सोप्या पद्धतीने झटपट कशी बनवायची याची पूर्ण रेसिपी पाहणार आहोत। आपली पुरी तेलकट होऊ नये म्हणून काही टिप्सही दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। अक्षय तृतीया स्पेशल थाळी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे। त्यामध्ये 1 वाटी आपण तांदूळ घेतले आहेत आणि 1 वाटी आपण छोटी वाटी डाळ घेतली आहे। हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 2 ते 3 वेळा। हे स्वच्छ धुतलेलं आहे। आता यामध्ये आपण 1 वाटी पाणी घालणार आहोत आणि यामध्ये आपण 2 वाट्या पाणी घालणार आहोत। चवीनुसार मीठ। आपण डाळ हिंगाची बनवणार आहोत, त्यामुळे यात छोटा 1 चमचा हळद घालायची आहे। 1 चमचा आपण हिंग घालत आहोत छोटा। खाली बेस पर्यंत पाणी घालून घेतलेलं आहे। सर्वात अगोदर डाळ, नंतर वरती तांदूळ आणि हे मीठ जे घातलेलं आहे ते असं मिक्स करून घ्यायचं आहे। आपण झाकण लावून ह्याच्या 3 शिट्ट्या घेणार आहोत। आपला कुकर होत आहे तोपर्यंत आपण रस बनवणार आहोत। त्यासाठी स्वच्छ धुवून आंबे घेतलेले आहेत। हे हापूस आंबे आहेत। ह्याच्यावरचा जो देठाचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आपल्याला अगोदर, आणि इथं आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे। हे यामुळे काय होतं, ही साल पटकन निघली जाते आणि सालीचा जो वास असतो तो आपल्या रसामध्ये उतरत नाही। अशा प्रकारे काढून घ्यायची आपल्याला साल। याच्या पूर्ण साली काढल्या आहेत। आता आपण याला असं कट करून जो गर आहे तो असं आपण काढून घेणार आहोत। यामध्ये चवीनुसार साखर घालू। 4 चमचे साखर घालते मी आणि ह्याला मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे। आत्ताच पाणी नाही ॲड करायचं। इथे आपला रस तयार झाला आहे, हा आपण काढून घेऊ। हे आपण आता झाकण ठेवून फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवून देऊ। इथं छोलेची भाजी बनवण्यासाठी हे काबुली चणे जे आहेत ते आपण रात्रभर भिजू घातलेले पाण्यामध्ये। हे आता आपण कुकरमध्ये बॉईल करून घेणार आहोत। यामध्ये चवीनुसार मीठ, 2 कप पाणी, 1 कप चणे आहेत तर 2 कप पाणी घालू आपण। हे आता आपण मीडियम फ्लेमवरती 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत। इथं वाटण बनवण्यासाठी आपण मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, 1 टोमॅटो घेतला आहे। हे स्लाइस करून घ्यायचे आहेत आणि ह्याला आपण परतून घेणार आहोत कढईमध्ये। कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालून घेऊ। त्यामध्येच आपण टोमॅटो परतून घेऊ। टोमॅटो मऊ झाले की त्यामध्ये अर्धा इंचाचा अद्रकचा तुकडा, 5 ते 6 लसूण पाकळ्या, हे आपण 1 मिनिट परतून घेऊ आणि यामध्ये 1 चमचा छोटा जिरे, हे आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊ। बारीक अशी पेस्ट करून घेतली आहे आपण। याच कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घालणार आहोत। तेल गरम झाले की 1 चमचा जिरे, 1 बारीक कांदा चिरलेला, कांदा हलकासा ब्राऊन झाला की त्यामध्ये आपण ही वाटण घालून घेऊ। इथं हे वाटण हे पूर्ण व्यवस्थित असं तेल सोडत आहे। आता आपण यामध्ये 1 चमचा हळद घालू, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला। इथं यामध्ये बॉईल केलेले चणे घालून घेऊ। इथं आपण 2 ते 3 मिनिट ह्याला उकळी आणून घेतली आहे। गॅस बंद करू, वरतून थोडीशी कोथिंबीर। तर इथं आपली छोलेची भाजी तयार झाली आहे। त्यासाठी मी 1 कप पीठ घेते गव्हाचं। यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पाणी थोडं थोडं घालत ये घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला। पुरी ही आपली तेलकट होत नाही घट्ट पिठामुळे। पीठ मळताना यामध्ये तेलाचं मोहन वगैरे काही घालायची गरज नाही। मोहन घातल्याने पण पुरी तेलकट होऊ शकते। इथे हे पीठ हे भिजून झालं आहे, असं घट्ट आहे। याला झाकण ठेवून बाजूला ठेवू आपण। भजी बनवणार आहोत त्यासाठी मी 1 कप आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे। आता त्यामध्येच आपल्याला 1 चमचा तांदळाचं पीठही घालून घ्यायचं आहे। यामुळे भजी कुरकुरीत होतात। आपण बटाटे भजी बनवणार आहोत। 1 चमचा
ओवा घेतला आहे, ह्या हातावर असा क्रश करायचा आहे. कोथिंबीर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला थोडंसं आपण सैलसरच ठेवणार आहोत. बटाटे भाजी बनवण्यासाठी सैलसर बॅटर पाहिजे आपल्याला. अशा प्रकारे हे भिजवून ठेवलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवू. इथे आपण आता कैरीची चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं कैरी घेतली आहे एक चिरून. साल तसेच आहेत. लसण आहेत 5 ते 6 पाकळ्या आणि 7 ते 6 हिरव्या मिरच्या आहेत. आता हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ. कैरी जर जास्त आंबट असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाणे भाजलेली वापरू शकता. इथे आपण कैरीची चटणी जी आहे ती तयार झाली आहे. जाडसर असं वाटून घेतलं आहे. याला आपण आता फोडणी देणार आहोत. तर फोडणीसाठी 1 चमचा मी तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आता 1 चमचा आपण मोहरी घालणार आहोत. यामध्ये जिरे, लाल मिरच्या आहेत त्या. ही खमंग अशी फोडणी आता आपण या चटणीवरती घालून घेणार आहोत. तर तयार झाली आहे आपली मस्त चटपटीत कैरीची चटणी. इथे आपण बटाट्याच्या स्लाइस करून घेतलेल्या आहेत बटाटा भजी बनवण्यासाठी. आणि मिरची भजीसाठी मोठी मिरची घेतली आहे आणि मधून असा कट दिला आहे. त्यामध्ये थोडंसं आपण मीठ जे आहे ते लावून घ्यायचं आहे. असं ते तेल ही गरम झालेलं आहे. सर्वात अगोदर आपण कुरडई ही जे आहेत त्या तळून घेणार आहोत. आता आपण बटाटा भजी तळून घेऊ असेच. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. हे आपण पलटून घेऊ. भजी जी आहेत ती तळली गेली आहेत. आपण हे काढून घेऊ. आता आपण पुरी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला छोट्या छोट्या आकाराचे पेढे बनवून घ्यायचे आहेत ह्या कणकेचे. ते पेढेही बनवून झालेले आहेत अशा छोट्या छोट्या आकाराचे. पॉलिथिन घेतलेली आहे. त्यामध्ये ठेवून वरतून अशी लाटून घ्यायची आहे. तेलही लावायचं नाही. व्यवस्थित निघते आणि आपली पुरी ही तेलकटही होत नाही. लाटून झाली आहे. आपण हे काढून घेऊ. तेल ही व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे असं कडक. आणि मग नंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आणि नंतर आपण यामध्ये पुरी सोडणार आहोत. तेल जर थंड असेल जरा तर पुरी तेल पकडते. पटकन अशी वरती येते. आता मग एका साईडने पूर्ण तळू द्यायची आहे आणि नंतरच दुसरी साईड आपल्याला पलटून घ्यायची आहे. एका वेळी एकच साईड पूर्ण तळून घ्यायची आहे. अलटी पलटी करायची नाही त्याला, नाहीतर सतत असं पलटत राहिलं तर तेल पकडते पुरी. पुरी तळून झाली आहे. आपण ही तेलामधून काढून घेऊ. अशा प्रकारे दुसरी ही पुरी आपण तळून घेऊ. काढून घेऊ. पण ताट वाढून घेऊ. चटणी, छोलेची भाजी, रस, वरण, भजी, कोरडई, भात, पुरी. तर अशा प्रकारे आपली मस्त अशी झटपट होणारी अक्षय तृतीया स्पेशल थाळी तयार झाली आहे. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.